हाय एवरीवन, आज आपण बघणार आहोत केमिकली इंड्यूस मेल स्टरिलिटी। केमिकली इंड्यूस मेल स्टरिलिटी म्हणजेच काय की केमिकल्स द्वारे घडून येणारी मेल स्टरिलिटी। तर आपण मेन फीचर्स बघूया। द मेल स्टरिलिटी कॅन बी इंड्यूस थ्रू व्हेरियस केमिकल, म्हणजे ही स्टरिलिटी घडून येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स हे जबाबदार असणार आहेत। म्हणून की दिस कॅन बी इंड्यूस थ्रू व्हेरियस केमिकल। त्याच्यामध्ये जर बघितलं तर इथिडियम ब्रोमाइड हे जे काय की एक केमिकल आहे तर ते एकदम इफेक्टिव्ह आहे, म्हणजे त्या केमिकल्सद्वारे एकदम पटकन मेस्टरलिटी घडून येत असते। त्यानंतर मेस्टरलिटी ओरिजिनेटेड इन नेचर ॲज रिझल्ट ऑफ स्पॉन्टेनियस म्युटेशन, म्हणजे इन केस मेस्टरलिटी जर नेचर्समधून जर ओरिजिनेटेड होत असेल तर त्याचा जो काही रिझल्ट आहे दीज आर द स्पॉन्टेनियस म्युटेशन, म्हणजे स्वइच्छेने किंवा सेल्फरित्या होणारं म्युटेशन किंवा सेल्फरित्या होणारा बदल। इट इज रॅपिड मेथड ऑफ डेव्हलपिंग मेल स्टराईल लाईन, म्हणजे मेल स्टराईल लाईन डेव्हलप करण्याची ही एकदम फास्ट किंवा रॅपिड मेथड आहे। दिस मेथड इज लेस लेबेरियस अँड लेस एक्सपेन्सिव्ह, म्हणजे ही जी काही मेथड आहे तर ती मेंटेन करण्यासाठी कमी मजूर लागतात, त्याचप्रमाणे कमी खर्चिक आहे, म्हणजे लेस एक्सपेन्सिव्ह आहे। देअर इज नो नीड ऑफ मेंटेन ए लाईन, बी लाईन अँड आर लाईन, म्हणजे केमिकल इंड्यूस मेल स्टरिलिटी ही जी काही स्टरिलिटी आहे तर ती मेंटेन करण्यासाठी ए लाईन, बी लाईन आणि आर लाईन अशा कुठल्याही लाईनची गरज नाही। फक्त ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स हे महत्त्वाचे आहेत की जेणेकरून ते केमिकल्सद्वारे स्टरिलिटी घडून येईल। म्हणजे इन शॉर्ट की केमिकल इंड्यूस मेल स्टरिलिटी म्हणजे काय, फक्त केमिकल्सद्वारे घडून येणारी मेल स्टरिलिटी। म्हणजे या स्टरिलिटीमध्ये ए लाईन किंवा बी लाईन अशा कुठल्याही प्रकारची लाईन मेंटेन करण्याची गरज नाही, त्याचप्रमाणे कमी लेबर लागतील आणि कमी खर्चिक आहे, कारण की त्याच्यामध्ये फक्त केमिकल्स महत्त्वाचे आहेत। त्याचप्रमाणे जी काही केमिकल इंड्यूस मेल स्टरिलिटी आहे तर ती एकदम रॅपिडली मेथड आहे, म्हणजे एकदम फास्ट डेव्हलपिंग मेथड आहे। त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जी काही नेचरमध्ये जर ओरिजिन असेल तर त्याचा जो काही रिझल्ट आहे तर तो असतो की स्वइच्छेने किंवा सेल्फरित्या होणारा बदल किंवा स्पॉन्टेनियस म्युटेशन। म्हणजे की जे काही केमिकल याच्यामध्ये फक्त केमिकल्स हे रिस्पॉन्सिबल असणार आहे मेस्टरिलिटी घडून येण्यासाठी। आता नंतरचा एक लास्ट टाईप्स आहे की ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी। आता ट्रान्जेनिक डेफिनेशन बघूयात। द मेल स्टरिलिटी विच इंड्यूस बाय टेक्निक ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग कॉल्ड ॲज ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी, म्हणजे वेगवेगळ्या जेनेटिक इंजिनिअरिंगच्या टेक्निकद्वारे घडून येणारी मेल स्टरिलिटी, तर त्या स्टरिलिटीला म्हटलं जाईल ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी। आता जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जेनेटिक इंजिनिअरिंगचे टेक्निक आहे त्याच्यामध्ये, म्हणजे इन शॉर्ट की जेनेटिक इंजिनिअरिंगच्या टेक्निकद्वारे घडून येणारी स्टरिलिटी, तर त्याला म्हटलं जाईल ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी। नेक्स्ट, द जीन इज रिस्पॉन्सिबल फॉर इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी इज यूज फ्रॉम मायक्रो ऑर्गॅनिझम। आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जेनेटिक इंजिनिअरिंगद्वारे घडून येणारी स्टरिलिटी, ओके, म्हणजे याच्यामध्ये जे काही जीन्स आहे तर ते रिस्पॉन्सिबल असणार आहे। आपण अगोदरच्या स्लाईडमध्ये बघितलं की केमिकल इंड्यूस मेल स्टरिलिटी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स हे रिस्पॉन्सिबल असणार आहे इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी, ओके। मीन्स आता या स्लाईडमध्ये ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटीमध्ये जीन हे रिस्पॉन्सिबल असणार आहे, जीन इज रिस्पॉन्सिबल फॉर इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी, आणि जे काही जीन आहे तर ते यूज फ्रॉम मायक्रो ऑर्गॅनिझम, तर त्याचा जो काही यूज आहे तर तो वेगवेगळ्या प्रकारच्या मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये केला जातो। म्हणजे ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटीमध्ये काय महत्त्वाचं आहे की जे काही जीन आहे दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी, म्हणजे मेल स्टरिलिटी घडण्यासाठी जीन हे जबाबदार किंवा रिस्पॉन्सिबल आहेत। द फॉरिजिन जीन इज ऑल्सो यूज फॉर इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी। फॉरिजिन म्हणजे काय की बाहेरचे जे काही फॉरिजिन जीन आहे तर ते कशासाठी वापरले जातं, तर इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी किंवा कंट्रोल ऑफ मेल स्टरिलिटी। म्हणजे याच्यामध्ये फक्त महत्त्वाचं आहे की जे काही जीन आहे तर दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी, आणि त्याचा काही यूज आहे तर त्याचा कशासाठी केला जातो, तर इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी, त्याचप्रमाणे मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये। म्हणजे ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी म्हणजे काय की जेनेटिक इंजिनिअरिंगच्या टेक्निकद्वारे घडून येणारी मेल स्टरिलिटी, तर त्याला म्हटलं येईल ट्रान्जेनिक मेल स्टरिलिटी। नंतर की जे काही जीन आहे तर दीज आर द रिस्पॉन्सिबल फॉर इंड्यूसिंग मेल स्टरिलिटी, म्हणजे जीन हे रिस्पॉन्सिबल असणार आहे मेल स्टरिलिटी इंड्यूस घडून येण्यासाठी, आणि जे काही बाहेरचे जीन किंवा जे काही फॉरिजिन जीन आहे तर दीज आर यूज फॉर इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी। आता आपण हे बघितलं की इंट्रोडक्शन, आता आपण त्याचं मेन फीचर्स बघूयात।
आता की मेन फीचर्स ऑफ ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी द पोरी याच्यामध्ये डेफिनेशन बघितली की जे काही वेगवेगळ्या जेनेटिक इंजिनिअरिंगच्या टेक्निकद्वारे इंड्यूस किंवा घडून येणारी स्टरिलिटी आहे तर त्याला म्हटलं आता ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी. द फॉरेजिन जीन इज यूज फॉर इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी. आत्ताच आपण बघितलं की जे काही फॉरेजिन जीन आहे तर त्याचा यूज त्यासाठी केला जातो की इंडक्शन ऑफ मेल स्टरिलिटी किंवा इंड्यूस ऑफ मेल स्टरिलिटी. नेक्स्ट इन दिस सिस्टीम टू टाइप्स ऑफ ट्रांजिन आर यूज. ही जी काही सिस्टीम आहे तर याच्यामध्ये दोन प्रकारच्या ट्रांजेनिक जीनचा यूज केला जातो. वन जीन बार्नेस कॉजेस मेल स्टरिलिटी. दिस जीन इज इंटिग्रेटेड इन ए लाईन. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे जीन्स आहेत. जो काही वन जीन आहे बार्नेस तर तो काय करतो मेल स्टरिलिटीला घडून आणतो किंवा प्रमोट करतो तर त्या जीनला म्हटलं तर बार्नेस. आणि जे काही बार्नेस जीन्स आहे तर ते ए लाईनमध्ये आपण इंटिग्रेटेड करणार आहोत. अनादर जीन बार स्टार सप्रेस द मेल स्टरिलिटी म्हणजे तो मेल स्टरिलिटीला इनहिबिट करतो किंवा एक प्रकारचा अपोज करतो तर त्याला म्हटलं तर बार स्टार. लीड्स टू द रिस्टोरेशन ऑफ फर्टिलिटी म्हणजे तो मेल स्टरिलिटीला सप्रेस करून फर्टिलिटीला रिस्टोअर करतो. आणि जे काही बार स्टार आहे तर ते आपण बी लाईनमध्ये इंटिग्रेट करणार आहोत. म्हणजे लक्षात घ्या की ए लाईन्समध्ये जे काही जीन्स आहेत बार्नेस तर ते मेल स्टरिलिटी घडून आणतात किंवा मेल स्टरिलिटीला प्रमोट करतात ते झाले ए लाईन्स म्हणजे बार्नेस. आणि जो काही सेकंड लाईन्स आहे बी लाईन त्याच्यामध्ये जे काही जीन्स आहे तर ते मेल स्टरिलिटीला सप्रेस करतात किंवा इनहिबिट करतात आणि फर्टिलिटीला रिस्टोअर करतात. दीज आर द बी लाईन्स. वेन क्रॉस बिटवीन ए लाईन्स अँड आर लाईन. आता आर लाईनमध्ये काय असणार आहे की फर्टिलिटी रिस्टोअर करणार. ओके, ज्यावेळेस ए लाईन आणि आर लाईनचा क्रॉस करणार तर अपोन जनरेशन इज द मेल फर्टाईल लाईन. कारण की आर लाईन्स ही काय असणार आहे फर्टिलिटी रिस्टोअर करणार आहेत म्हणून अपोन इज द फर्टाईल लाईन्स. त्याचप्रमाणे जी काही ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी आहे तर ती जास्त एक्सपेन्सिव्ह मेथड आहे टू ऑप्टेन मेल स्टरिलिटी. म्हणजे मेल स्टरिलिटी ऑप्टेन म्हणजे मिळवण्यासाठी ही एकदम महागडी मेथड आहे. कारण की जे काही फॉरेन जीन्स आहे तर ती मेल स्टरिलिटी घडून आणतात. त्याचप्रमाणे दिस मेथड इज यूज फॉर कमर्शियल हायब्रिड सीड प्रोडक्शन ऑफ व्हेरियस क्रॉप. म्हणजे जे काही ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी आहे तर त्याचा हायब्रिड सीड प्रोडक्शनमध्ये यूज केला जातो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की जे काही जीन्स आहे तर जीन्स इज रिस्पॉन्सिबल फॉर इंड्युसिंग मेल स्टरिलिटी. आता याच्यामध्ये आपण सेकंड म्हटलं की इन दिस सिस्टीम टू टाईप्स ऑफ ट्रांजेनिक आर यूज. याच्यामध्ये दोन प्रकारचे जीन्स वापरलेले आहेत. जे काही फर्स्ट ए लाईन्समध्ये आहे तर ते मेल स्टरिलिटीला प्रमोट करतात किंवा इंड्यूस करतात तर त्याला म्हटलं जाते बार्नेस. अँड दीज आर इंटिग्रेटेड इन ए लाईन्स. आणि जे काही सेकंड आहे बी लाईन तर ते बी लाईन्समधील जे काही जीन्स आहेत तर ते मेल स्टरिलिटीला इनहिबिट करतात किंवा अपोज करतात आणि फर्टिलिटीला रिस्टोअर करतात. बी लाईन्स आहेत तर बी लाईन्समध्ये जे काही जीन्स आहेत तर त्याला म्हटलं ते बार स्टार. आणि जे काही ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी आहे तर ती मेंटेन करण्यासाठी ए लाईनचा आणि आर लाईनचा क्रॉस केला जातो. आणि आर लाईन्स ही काय आर लाईन्समध्ये जे काही जीन्स आहे तर ते काय करतात की फर्टिलिटी रिस्टोअर करतात. म्हणजे ज्यावेळेस ए लाईन्स क्रॉस बिटवीन ए लाईन्स अँड आर लाईन द F1 जनरेशन इज द मेल फर्टाईल. आणि जी काही ट्रांजेनिक मेल स्टरिलिटी आहे जी काही मेथड आहे तर ते एकदम एक्सपेन्सिव्ह मेथड आहे. आणि जे काही तिचं दीज आर यूज फॉर हायब्रिड सीड प्रोडक्शन म्हणजे ट्रांजेनिक मेल स्टरिलिटीचा हायब्रिड सीड प्रोडक्शनमध्ये वापर केला जातो. थँक्यू.